दुकानाच्या पाठी आतमध्ये जाऊया पुढे चला. आणि एकदा येऊन गेलोय तर इकडच्या टेस्ट बद्दल काय बोलायला नको, एकदम मस्तच आहे. चला चला पण आता कुठे बसूया? अना अना कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी आजचा ब्लॉग चालू होतोय दुपारी आणि जसं की बोललो होतो आता सुट्टी आहे तर आता गाडीवरतीच असणार आहे. तर आजचा दिवस चालू झालेला करेक्ट सकाळी 5:30 वाजता. सकाळी 2 भाडी मारली, त्याच्यानंतर 10:30 वाजता एक होतं आणि त्याच्यानंतर मग एक होतं 11:15 त्याला पप्पा गेले आणि आता दुपारनंतर होतं त्याला मी आलोय आणि संध्याकाळी परत मला आणायला भेटायला जायचं आहे कुडाळला. सो असा आहे आणि आज बऱ्याच दिवसानंतर तुम्ही असा गाडीचा ब्लॉग बघताय दुपारच्या टाईमला. आणि मस्त आता चाललंय आपण, भाडं रेल्वेचं होतं सोडून तर झालेलं आहे आणि CNG आता एक गाडी आहे, म्हणजे एक गाडी उतरलेली आहे ग्रीन गाडी, तर दुसरी गाडी पण उतरेल कारण बऱ्यापैकी फिरली आहे गाडी. सातेरी मंदिर पाया पडून घ्या, पावशीमधील प्रसिद्ध सातेरी मंदिर आणि वातावरण एकदम मस्त आहे, जबरदस्त. लोकांची भात कापणी वगैरे चालू आहे इकडे बघा, या साईडला पूर्ण मळा आहे. CNG मस्त भरूया आणि आता गर्दी नाही तर भेटणार कधी पण गेलात तरी. CNG तर आपला भरून झालेला आहे आणि आज CNG तुम्ही बघितला तर 290 रुपयांचा राहिला. आणि मंडळी आता आपण जाणार आहोत डायरेक्ट घरी. कारण एवढंच आता भाडं नाही, भाडं आहे पण संध्याकाळी 8 वाजता, तोपर्यंत मध्ये कोणाचं आलं तर ते काय सांगू शकत नाही. आणि खरं तर आज पण मस्त दुसऱ्या गावात नवीन जाण्याचा योग आलेला, त्याला पप्पा गेले नंतर मी नाही गेलो. कारण काल सकाळी पण मी 5 वाजताच उठलेलो भाड्याला. काल सकाळी पण 5:30लाच भाडं होतं, आज सकाळी पण 5:30लाच भाडं होतं. त्याच्यामुळे दोन्ही दिवस जागरण आणि काल परत भाडं करून त्याच्यानंतर कामाला गेलो. त्याच्यामुळे मग पप्पा बोलले जरा लांब आहे तर मी जातो, मस्त देवदर्शन होणार होतं. देवदर्शनाचा योग काल जसं बोललो ना आज लागूनच झालेला आणि मस्त जबरदस्त होणार होता, पण असं नाही. नंतर पप्पा गेले कारण जरा थांबायचं होतं त्यामुळे. सो आता आपण घरी, आता मला वाटतं 4:20 किंवा 4:30 घरी पोचणार आपण मस्त चाय प्यायला. तर चला. फायनली मंडळी आपण घरी पोहोचलो. हल्ल्यात साफसफाईचं काम चालू आहे घरी, बघू शकते इकडे सारं होत आहेत मस्त दिवाळीचं आता. आणि इकडे बघा कापड किती रंगलं आहे. पेट्रोल 90 रुपयाचाच राहिला. हा मंडळी वाटेत मी पेट्रोल दुसऱ्या पंपावरती भरले, भरू कधी विसरलेले पहिल्या पंपावर, पुढे इल्याने भरले. म्हणजे 150 रुपयाचा 140 रुपयाचा भरला. मंडळी तिथे पंपावरती पण होते, त्यांना पण बऱ्याच जणांना वाटतं मग आमचं सरनेम पालवे आहे, तर पालवे नाही पालव ब्लॉग्स असं आहे ते. नुसतीच झाडा. रंगली आहे तशी, धूक नाही होती हाली ना अजूनलाय. आला आई चाय होती, चाय नाही ही दमली. मस्त दिसता आता ना, सुकला का भारी दिसताला. घर किती लांब आहे बघा आमचा. नाही किती वाजले माहिती मंडळी, वाजले 4:21. चांगल्या टायमिंगवरती गेले, 4:20 बोललेले पोचतले म्हणून. बटर पण आपले आलेले आहेत, तर या खायला मस्त. जरा पडा पप्पांकडनं पडून घेऊया. थांब ठोस खातो तो. ये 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 नको नको झालो. या मंडळी हा करा. व्हील्ससाठी तो होया तर करू शकतो, कुरकुरे त्याच्या आवडीचे पदार्थ असत. तू का नको चाय? अनुगत नाही तुझी चाय.
तर मंडळी चाय वगैरे तर पिऊन झालेली आहे आणि मी आता इकडे येऊन बसलोय खालच्या घरी आणि रेडी पण झालोय कपडे वगैरे घालून. तर जसं की बोललो होतो कुडाला जायचं आहे म्हणून. तर आना येतोय, आना आला की लगेच जाऊया. आणि आता टाइम झालेला आहे करेक्ट बघायला गेला तर 5:30 झालेली आहेत, 5:30 वाजलेले आहेत आणि आई आणि करतायत वरच्या घरी साफसफाई. त्याच्यामुळे मग मी इकडे येऊन बसलो. तर बघूया आना कितीला येतोय आणि आपण इकडनं किती वाजता निघतोय आणि पुढे नंतर काय काय करणार आहोत तुम्हाला कळणारच आहे. तर आता फक्त एकच काम आहे, तोपर्यंत आनाची वाट बघायची, आला की लगेच निघूया. A few moments later. फायनली मंडळी कुडामध्ये पोहोचलो आणि आमचं जे काम होतं ते काम तर झालेलं आहे. आणि आम्ही आता कुठे आहोत तर आपण आहोत करेक्ट मुंबई गोवा हायवेवरती असलेल्या हॉटेल वेलकम मध्ये. आना घेऊन आलाय आपल्याला हॉटेल वेलकम मध्ये आणि आपला दिवस आज दिवस नाही रात्र आनासोबत जाणार आहे, इव्हिनिंग रात्र पण नाही. तर जाऊयात चला आतमध्ये. या साईडला मेन एंट्रन्स आहे. सो लेट्स गो. आनाच्या पाठीपाठी आतमध्ये जाऊया. तुम्ही पुढे चला. आणि एकदा येऊन गेलोय तर इकडच्या टेस्ट बद्दल काय बोलायला नको, एकदम मस्तच आहे. चला चला पण आता कुठे बसूया आना, आना असं काहीतरी बसूया. आपण तर कॉर्नरचा टेबल पकडलाय. सो मंडळी आम्हाला येऊन तर बराच वेळ झालाय आणि आम्ही आल्यानंतर वेलकम हॉटेलमधली स्पेशल डिश घेतली मुर्गम मुस्लम. आणि आता टेस्ट तर आनाच करणार आहे, कारण घरी असतो तेव्हा आई असते आणि बाहेर असतो तेव्हा आना असतो. तर आता आनाकडनं टेस्ट जाणून घेऊया की कशा प्रकारे होते. आम्ही घेतल्यात प्लेन रोटी आहेत आणि त्याच्यानंतर इकडे मुर्ग मुस्लिम. आता दोघांना संपते काय नाही तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगमध्ये कळेल. सो आना स्टार्ट. बाकी टेक्स्चर तुम्ही बघू शकता एक नंबर आलेला आहे. मी इकडे एकदा येऊन गेलोय त्याच्यामुळे मला टेस्ट माहिती आहे. कशा एक नंबर. आणि आता तुम्हाला टेस्ट जर जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला इकडे वेलकम हॉटेलला येऊन व्हिजिट द्यावी लागेल. मुंबई गोवा नॅशनल हायवेवरती आहे करेक्ट लागून इकडेच. तर अवश्य या एकदा आणि नक्की भेट देऊन जा. सो आपण पण ट्राय करूया इकडे. सो म्हणजे या करा, एक नंबर टेस्ट आहे. आणि मी तर पहिल्यांदाच ट्राय करतोय मुर्ग मुस्लिम. आना तू? पण पहिल्यांदाच. आणि सर्विस तर एक नंबर खरंच. एकदा या आणि नक्की व्हिजिट देऊन जा. कारण इकडे वस्तात आहे ते बघा, एक नंबर टेस्ट एकदम मस्त. सो मंडळी आमचा तर खाऊन झालेला आहे आणि आम्ही आता बाहेर आलोय. तर आना आता मला सोडायला येणार नाही आहे, कारण मला न्यायला आलेला बाबू. सो आता आपण बाबूसोबत जाणार आहोत डायरेक्ट घरी आणि आना आपल्या घरी. काय आना? बिल आनाने पेड केलेला आहे आजचा. जास्तच झाला, जास्त म्हणजे बिल नाही, खाल्ला जास्त झाला. सो मंडळी चला निघूया, जाऊया बाबू. चल बाय बाय आना. परत एकदा हॅपी दिवाळी तुका. हॅपी दिवाळी. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे. चले चल, ही मस्करी फक्त. चल चला मंडळी निघूया. फायनली मंडळी आपण घरी आलो आणि टाइम झालेला आहे करेक्ट तुम्ही बघू शकताय 9:05 आहेत. आमचा तर जेवण झाला आहे. आता तुमचा काय? पप्पा मंडळी गेलेत भाड्याला, जसं की बोललो होतो ब्लॉग मध्ये. पप्पा बोललो तुम्ही जेवण घ्या. हा, ज्यांचं भाडं आहे तिकडे वाढदिवस आहे मंडळी, तर पप्पा आता जेवणच येतील. नाहीतर मी जर कुडाला गेलो नसतो ना तर मग मी जाणार होतो भाड्याला. थांबा नको वाट बघी. पप्पा मंडळी आता डायरेक्ट मला वाटतं 10:30च्या नंतर देतील किंवा 10:30-11 पर्यंत. नाही जमतो येऊन जे आमका काय भूक नाही आता जेवलो. आम्ही घेतलं होतं भरपूरच झाला आमका. मी म्हटलं चायनीज आणलं. चायनीज जास्त खायचा नसता. कोणी सांग मग कोणी सांगला का? दिव्या बाबू ए पुढचा पार्सल नाही आणून त्यांचा नूडल्सचा पार्सल. मग अरे जाणे पार्सल आणून दिलं. काय पण सांगशाल मग तुमकडला मी असे देतलो. दिव्यासाठी आम्ही आलो नाही तर आम्ही आणणार नसतो पार्सल. काय आणू की नाही मंडळी.
चायनीज साठी काय बोलता बघा. लक्षात नाही. उद्या उद्या परवा येऊ जाऊ चालेल का? व्हेज खावा. व्हेज व्हेज असं ना काय. आई म्हणजे एकच गोष्ट आवडते, चायनीज भेल. ती हॉटेलमध्ये मिळते वेगळी, ती म्हणजे याची नाही आपली शेजवान चटणीवाली नाही, वेगळी. चायनीज भेल, ट्रिपल राईस आणि नूडल्स, ट्रिपल नूडल्स, तीनच वस्तू एका टायमा व्हाय सगळ्या काय खाऊ शकतो इतक्या. इतके नाही खावचंय, समोर दिसताला ना मन भरताला बघून. मंडई असा विषय असा. मी जर कपडे आता चेंज करू जाते मस्त पैकी. तोपर्यंत तुमचं काय जेवण? मासे आणि कोरडी. आज गर्दी होती मग पुढं जाम मासे खरेदी करू. मासे मटण काही गर्दी होती आणि अख्ख्या बाजारभर गर्दी, भरपूरच गर्दी होती. खरेदी असतील लोकांची ना. बुधवार पेक्षा आज गर्दी, दिवाळी ना, दिवाळीमुळे. उद्याच एक दिवस. जाऊया आपण कपडे चेंज करून येतो. कपडे वगैरे तर चेंज करून झालेले आहेत आणि टाइम झालेला आहे आता मस्त ब्लॉग एडिट करायचा आणि आराम करायचा. आणि अजून तरी पप्पा आलेले नाहीत, पप्पांची वाट बघायची मस्त पैकी. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.